ऋषिधरी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे सेलमध्ये जर नंबर असतील तर त्याच्यापूर्वी झिरो कशा प्रकारे दिले जाते. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर नवीन असाल व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या मराठी भाषेत सरळ सोप्या पद्धतीने एक्सेल शिकत आहोत. तर आज मी तुम्हाला 6 प्रकारच्या ट्रिक सांगणार ज्याच्या माध्यमातून तुम्ही नंबरच्या पुढे झिरो देऊ शकता. तर आता एक्झाम्पल आपण येथे पाहूया. मला 0121 हा एम्प्लॉई ID प्रिंट करायचा आहे. एंटर करतो तर येथे फक्त 1 to 1च आलेला आहे, झिरो नंबर देता आला नाही. बॅकला आपण झिरो नंबर देऊ शकतो, परंतु स्टार्टिंगला आपण झिरो देता येतो. तर या 6 ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ एंड पर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. एखादी ट्रिक मिस झाली आणि तेच तुमच्या उपयोगाचे असेल जे की या ट्रिकच्या माध्यमातून सोपं होऊ शकतं. तर ट्रिक नंबर 1, हा डेटा आपल्याकडे आहे, ज्यात ट्रिक नंबर 1 मध्ये सांगणार आहे तुम्हाला मी की आपल्याला 5 अंकी नंबर इथे घ्यायचे आहेत, परंतु आपल्याकडे डेटा असलेला 1 अंकी आहे, 2 अंकी आहे, इथे 3 अंकी आहे, इथे 4 अंकी आहे आणि 5 अंकी. परंतु व्ह्यूला मला 5 अंक दिसले पाहिजेत, म्हणजेच 1च्या पूर्वी 4 झिरो, 2 अंकाच्या पुढे 3 झिरो आणि 3 अंकाच्या पुढे 2 झिरो, अशा प्रकारे आपला 5 अंकाचाच व्ह्यू दिसला पाहिजे. मी प्रत्येक वेळेस म्हणतो, ज्याचा असतो डाटा प्रॉपर तोच कंपनीत राहतो टॉपर. तर पाहूया ट्रिक नंबर 1. हा डेटा पूर्ण सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर फॉर्मॅट सेलमध्ये जायचं आहे. फॉर्मॅट सेलमध्ये गेल्यानंतर कस्टम मध्ये जायचं आहे. कस्टम मध्ये गेल्यानंतर येथे टाईप आहे, तर हे जनरल आपण कट करायचं आहे, बॅकस्पेस केलेलं आहे आपण, आणि येथे 5 टाइम्स म्हणजे 5 वेळेस झिरो द्यायचं आहे. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. विदिन सेकंड मध्ये आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपले पूर्ण 5 अंक येथे दिसत आहेत प्रत्येक रो मध्ये. जरी आपला डेटा 1 अंकाचा असेल, 2 अंकाचा असेल किंवा 3 अंकाचा असेल तरी देखील 5 अंकाचा डेटा आहे. तर हे HR डिपार्टमेंट मध्ये काम करणाऱ्या व्यक्तींसाठी इझी पडतं, सोपं होऊन जाईल त्यांचं काम. तर बँकेत जरी आपण काम करत असेल आणि आपला 11 अंकी अकाउंट नंबर असेल, तुम्ही पाहू शकता बँकेत कुठले 11 असतात, 15, 16 अशा अकाउंट नंबर असतात. त्या मुवमेंटला आपला अकाउंट नंबर असाच असतो, 1 to 1 आहे. तर आपल्याला इथे 11 अंक द्यायचे आहेत. तर त्या मुवमेंटला कसं देणार आपण, तर आता आपण शिकलेलो ट्रिक. तर तुमचं काम इथे इझी होऊन जाईल. फॉर्मॅट सेल 11 नंबर द्यायचे आहेत आपल्याला. कस्टम मध्ये गेलेलो आहे, जनरल पाशी गेलेलो आहोत, जनरलला बॅक स्पेस केलेला आपण आणि 11 नंबर द्यायचे आहेत. 11 वेळेस झिरो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, एंटर. तर इथे हा आपला अकाउंट नंबर तयार झालेला आहे. तर आता आपण 2 नंबरची ट्रिक पाहूया. सेम पद्धत, परंतु थोडासा चेंज. ज्या ठिकाणी आपल्याला डाटा टाईप करायचा आहे त्या ठिकाणचा पूर्ण सेल आपण सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर राईट क्लिक करून फॉर्मॅट सेलमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर टेक्स्टवरती क्लिक करायचा. हा मेसेज तुम्हाला दिसत आहे. मेसेजमध्ये टेक्स्ट फॉर्मॅट सेल्स आर ट्रीट ॲज टेक्स्ट इवन वेन अ नंबर इज इन द सेल. म्हणजे सेलमध्ये जर नंबर जरी असेल तर ती सेल व्हॅल्यू ही टेक्स्टच असेल हे सांगत आहे. तर आपण ओके करत आहोत. तर इथे आपल्याला समजा आपल्याला नंबर टाईप करत असताना 1 झिरोच हवा आहे, तर आपण 0 टाईप करू, नंतर 2 टाईप करू, इंटर. इथे आलेलं आहे. इथे आपल्याला 2 झिरो पाहिजे आहेत, डबल 2 टाकलेलं आहे, एंटर केलेलं आहे, 2 झिरो आलेलं आहे. तर इथे मॅन्युअली करत असताना आपल्याला जितके झिरो समोर पाहिजे ते मॅन्युअली आपण हाताने टाकू शकतो. इथे 2, इथून 3, नंतर परत 1 झिरो. अशा पद्धतीने आपण मॅन्युअली सुद्धा टाकून करू शकतो. तिसरं फंक्शन आहे आणि सोपं फंक्शन आहे, रेफ्ट. तर येथे आपल्याला फॉर्म्युलाच्या सहाय्याने आपल्याला घ्यायचं आहे. इज इक्वल टू रेफ्ट कंसामध्ये टेक्स्ट घ्यायचे आहे. टेक्स्ट काय द्यायचं आहे, समोर आपल्याला झिरो नंबर्स. तर सर्वप्रथम आपल्याला हा फंक्शन लावत असताना त्या व्हॅल्यू मध्ये असणारे नंबर्स काउंट करायचे आहेत. किती झिरो द्यायचे आहेत,
ते आपण इथे टाईप करायचं आहे, किंवा किती अंकी आपला नंबर असला पाहिजे हे टाईप करायचं. म्हणजे आपण एक्झाम्पल लिहूया की आपल्याला 6 अंकी नंबर हवा आहे, तर आपण इथे 6 टाईप करायचं आहे. 6 टाईप केल्यानंतर त्यामध्ये असणारी लेंथ म्हणजे किती नंबर्स त्याच्यामध्ये आहेत किंवा किती टेक्स्ट त्याच्यामध्ये आहे हे आपण काउंट करणार. यासाठी आपण लेंथचा फॉर्म्युला वापरणार आहोत. लेंथ टेक्स्ट सिलेक्ट करायचे आहे. G7 ही आपली टेक्स्ट आहे. कंस पूर्ण. आता दुसरा कंस देखील पूर्ण करायचा आहे. यानंतर अँड शिफ्ट दाबून अँड द्यायचा आहे. यानंतर परत व्हॅल्यू सिलेक्ट करायची आपली G7 इंटर. तर येणारी व्हॅल्यू ही आपल्याला 6 डिजिटची हवी होती, त्यामुळे आपण येथे 6 घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. थोडंसं झूम करतो जेणेकरून तुम्हाला फॉर्म्युला दिसेल. तर पाहू शकता इथे रेफ्ट कंसामध्ये आपल्याला काय टाईप करायचं आहे, 0 हवा आहे स्टार्टिंगला, त्यासाठी 0 दिलेलं आहे. त्यानंतर 6 डिजिट दिलेले आहेत. 6 डिजिट पाहिजेत आपल्याला, म्हणजे 6 नंबर पाहिजेत आपल्याला, तर 6 केलेलं आहे. लेंथने आपण ते सेलमध्ये असलेली लेंथ मोजलेली आहे, तर G7. त्यानंतर कंस पूर्ण केलेला आहे. लेंथचा फॉर्म्युला आपण क्लोज केलेला आहे. यानंतर आपण परत रेफ्टचा फॉर्म्युला देखील क्लोज केलेला आहे आणि त्याला नंतर काय जॉईन करणार आहोत आपण, G7. G7 मध्ये असलेली व्हॅल्यू आपण ऍड करणार आहोत, इंटर. तर आता आपण हाच फॉर्म्युला ड्रॅग केला तर आपल्याला व्हॅल्यू एकदम परफेक्ट मिळेल. तर तुम्ही पाहिलं की रेफ्ट फंक्शनचा देखील यूज करून आपण ही व्हॅल्यू मिळवलेली आहे. यानंतर आपण ट्रिक नंबर 4 याचा उपयोग करणार आहोत, जे की आपल्याला मोबाईल नंबरच्या समोर द्यायचा असतो. तर आपण ते कसं लावणार, इज इक्वल टू कॉन्कॅनेट 10 कॉमा इंटर. इथे पाहू शकता आपल्याला 10 समोर आलेला आहे. डबल क्लिक. थोडक्यात आपल्याकडे एक नंबर आहे मोबाईल नंबर, तर आपण नंबर घेऊया 1 2 3 4 5 6 7 8 9 1 घेऊया. याच्या समोर आपल्याला 0 द्यायचं आहे. तर त्या मोमेंटला आपण काय करणार, इज इक्वल टू कॉन्कॅनेट 0 आणि नंतर इंटर. येथेच आपल्याला 2 0 जर समोर द्यायचे असतील तर आपण काय करणार, तो 0 टाईप करणार, परंतु एकच 0 येणार. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार, येथे 2 0 देत असताना डबल कोटेड आणखी एक 0 इंटर. तुम्ही पाहू शकता इथे आपला आता 12 अंकी नंबर झालेला आहे. जर इथेच आपल्याला 91 द्यायचं असेल तर आपण काय करणार, इथेच प्लस 91 किंवा फक्त 91 द्यायचं असेल तिथे आपण प्लस 91 घेऊया, इंटर. तर हा आपला नंबर तयार झालेला आहे. तर येथे मी तुम्हाला 5 नंबरची ट्रिक सांगणार आहे आणि 5 नंबरची ट्रिक एकदम सोपी, साधी, सरळ आहे, जे की आपल्या लक्षात पटकन राहू शकते. तर इज इक्वल टू टेक्स्ट कंसामध्ये व्हॅल्यू आणि आपल्याला फॉर्मॅट कशा पद्धतीने हवा आहे, म्हणजे थोडक्यात आपल्याला किती डिजिटचा नंबर हवा आहे यासाठी टेक्स्ट या फंक्शनचा यूज करतो आपण इथे. तर इथे आपल्याला 5 डिजिटचा नंबर हवा आहे असं आपण समजूया. 5 0 दिलेले कंसामध्ये इंटर. ड्रॅग करत आहे. इथे तुम्ही पाहू शकता 5 डिजिटचा नंबर आलेला आहे. या फॉर्म्युलामध्ये असणारा अंक देखील काउंट केलेला आहे, जे की इथे आपण पाहिलं होतं रेफ्ट फंक्शन मध्ये. त्यासाठी आपण रेफ्ट फंक्शन हे वापरलं होतं. तर येथे त्याला ऑटोमॅटिक फॉर्म्युला समजत आहे की आपल्याला 5 डिजिटचा नंबर पाहिजे आहे आणि ऑलरेडी व्हॅल्यू मध्ये एक नंबर आहे, तर त्याने 4 0 दिलेले आहेत. 2 नंबर आहेत तर 3 0 दिलेले आहेत. मी तुम्हाला 6 नंबरची ट्रिक सांगणार आहे, जे की इथे तुम्हाला साइन दिसत आहे. स्टार्टला आपल्याला जे कॉमा देतो आपण त्याच्या अपोजिट वरच्या बाजूला जो कॉमा असतो अपॉस्ट्रोफी कॉमा, तो आपण इथे द्यायचा आहे स्टार्टिंगलाच. तर इथे आपण स्टार्टिंगला दिलेलं आहे, हे साइन दिलेलं आहे आपण. यानंतर आपल्याला जर 4 टाइम 0 हवे असतील तर आपण 4 टाइम 0 आपण टाईप करायचे. त्यानंतर नंबर टाईप केलेला आहे. त्यानंतर परत सेम पद्धतीने आपण टाईप करत जायचं आहे, म्हणजे हे मॅन्युअली वर्क आहे.
परंतु हे आपण सिंगल एक दोनच व्हॅल्यू असतील तर त्याला फॉर्म्युला लावण्याऐवजी आपण मॅन्युअली देखील आपण अशा पद्धतीने टाईप करू शकतो. यानंतर आपण 3 नंबर 2 0 येथे 2 0 द्यायचे आहेत तर आपण काय करणार, हे अपोस्ट्रोफी कॉमा देणार, सिंगल कोट 2 0 3 times 6 इंटर सिंगल 0 आणि 4 times 6 इंटर. तर येथे आपल्याला जर एक 0 द्यायचा असेल, 6 अंकी नंबर पाहिजे असेल तर 6 अंकी देखील होऊ शकतो. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नेक्स्ट व्हिडिओ कशावरती हवा आहे हे लिहायला विसरू नका. धन्यवाद.